नमस्कार फ्रेंड्स, मी कविता. माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरव्या हरभऱ्यांपासून एक छानशी रेसिपी पाहणार आहोत. नवीनच रेसिपी आहे, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. त्यासाठी माझा हा व्हिडिओ आजचा शेवटपर्यंत पहा फ्रेंड्स. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. हे बघा, हे आहेत हिरवे हरभरे. मी मिक्सरमधून अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहेत. आणि आता हे मी वाटण ह्या एका बाउलमध्ये काढून घेते. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी ती प्रोसेस तुम्हाला दाखवलेली नाही, पण हे हिरवे हरभरे आहेत मिक्सरमधून काढून घेतलेले. आता आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आहे थोडीशी चमचाभर मी टाकली आणि काही मसाले घालूयात आपण याच्यात. हा चाट मसाला 1 चमचा आहे आणि थोडासा गरम मसाला टाकते. थोडीशी कोथिंबीर टाकते बारीक चिरून घेतलेली आणि अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि लाल तिखट टाकणार आहे 1 चमचाभर. हिरवा ठेसा पण टाकू शकता मिरचीचा. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेतले, 1 चमचा टाकले मी मीठ. आणि पोह्याचं पीठ आहे अर्धी वाटी, म्हणजे 2-3 चमचे आहे, 3-4 चमचे. आणि आता ह्याला मी छान एकजीव मळून घेते, छान याचा गोळा बनवून घेते चुरून ह्याला. तुम्ही याच्यामध्ये तांदूळाचं पीठ पण टाकू शकता पोह्याच्या पिठाऐवजी. कुरकुरीत टिक्की व्हावी म्हणून मी पोह्याचं पीठ वापरत आहे. तांदूळाच्या पिठाने पण कुरकुरीत होतात टिक्की. कोणत्याही प्रकारची टिक्की बनवा तुम्ही. हे मुलांसाठी खूप पौष्टिक रेसिपी आहे म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. खूप छान चविष्ट होती ही टिक्की. नक्कीच तुम्ही करून बघा अशा प्रकारची टिक्की. हे छान मळून झालेलं आहे. मी आता ह्याच्या टिक्की छोट्या छोट्या बनवून घेते. हे एवढं पीठ घेतले चमचाभर होईपर्यंत. ह्याला छान आता गोल आकार देऊन अशा प्रकारची टिक्की बनवली बघा मी. आणि अशाच सगळ्या टिक्की बनवून घेते मी. माझी सगळी टिक्की बनवून झालेली आहे आणि मी गॅसवरती कढईमध्ये तेल पण गरम व्हायला ठेवलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे छानपैकी. आता आपण याच्यामध्ये एक एक टिक्की ठेवून घेऊयात. मी 5 टिक्की ठेवते याच्यामध्ये. आपल्याला कमीत कमी तेलामध्ये ह्या फ्राय करायची, फक्त शॅलो फ्राय करायच्यात, डीप फ्राय नाही करायची. अशा प्रकारे मी सगळ्या टिक्की ठेवून घेतल्यात. आता छान खालची बाजू चांगली याची फ्राय होऊ देते आणि नंतर परतून घेते. खालची बाजू झालेली आहे, मी आता परतून घेते ह्याला. दोन्ही साईडने छान कुरकुरीत अशी भाजून फ्राय करून घ्यायची. मी सगळ्या टिक्की ह्या परतून घेते. खालची साईड झालेली आहे बघा, कलर चेंज झाला एकदम. मस्त असा सुवास सुटलेला आहे खमंग. आता ही खालची साईड पण छान होऊ देते. कमीत कमी तेलामध्ये होणारी टिक्की आहे बघा. आणि खालची बाजू पण छान झाली आहे फ्राय करून. आणि आता ह्या टिक्क्या मी काढून घेते सगळ्या प्लेटमध्ये. बघा किती सुंदर दिसत आहे. एकदम नवीन रेसिपी आहे. हे बघा तयार आहे आपली टिक्की. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही रेसिपी. खूप चविष्ट टिक्की आहे. ठीक आहे फ्रेंड्स, माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. चॅनलमध्ये जर नवीन असाल तर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा फ्रेंड्स. सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन बटनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सर्वात अगोदर मेसेज येईल, रेसिपी टाकल्या नोटिफिकेशन मिळेल. आणि फ्रेंड्स लाईक करत जा. असं थम्सचा हात असतं, स्टार्टिंगला थम्स असतो, त्याला क्लिक करत जा म्हणजे लाईक होतं. लाईक पण करत जा फ्रेंड्स. ठीक आहे, भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत बाय.